श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो आज स्वामींचा हा शक्तिशाली मंत्र ऐकून तुमच्या जीवनात असे काही नवीन घडणार आहे ज्याचा तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल हा मंत्र ऐकून तुमच्या जीवनात पैशाविषयी ज्या अडचणी चालू आहे त्याला मार्ग मिळणार आहे त्यासाठी स्वामी तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील स्वामी कलयुगातील लवकर पावणारे दैवत आहे स्वामी आपल्या भक्तांसाठी कोणत्याही परिस्थितीत धावून येतात त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवा ते तुम्हाला कधीही दुःखात बघू शकत नाही त्यांच्यावर तुमचा विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी माझ्या पाठीशी रहा असे लिहा आणि ज्यांना गरज आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा भाग्यवंत ठरा एकोणीसशे छप्पन सत्तावन्नच्या सुमाराची गोष्ट आहे त्यावेळी आम्ही गिरगावात राहत होतो माझे लग्न झाले नव्हते एके रात्री स्वप्नात मला एका सत्पुरुषाचे दर्शन घडले मी त्याआधी त्यांना कधीही पाहिले नव्हते ते कोण असावेत यावर बराच विचार केला पण लक्षात येईना शेवटी आपल्या कुलदैवताने सत्पुरुषाच्या स्वरूपात दर्शन दिले असेल असे, असे समजून मी तो विषय सोडून दिला पुढे काही दिवसांनी श्री महाराजांच्या पहिल्याच भेटीचा योग आला नमस्कार करताना मी त्यांच्याकडे पाहिले आणि आश्चर्याने थक्क होऊन गेले कारण मी स्वप्नात जे सत्पुरुष पाहिले ते हेच होते मी म्हणाले महाराज तुम्हाला मी मी पुढे काही बोलण्याच्या आतच ते पटकन हळूच म्हणाले होय स्वप्नात ज्याला बघितलंच तो मी मी अवाक झाले व मला आनंदही झाला कारण मला त्यांचं दर्शन घडले ते महान सत्पुरुष होते व त्यांची अनुभूती त्यांनी तात्काळ दिली होती ते सर्वगामी सर्वसाक्षी होते माझी त्यांच्यावरील श्रद्धा पुढील चौतीस वर्षाच्या सहवासात वृद्धिंगत होत गेली एकोणीसशे अडुसष्ट सालची गोष्ट माझे माहेर गिरगावात होते तेथे आमच्या शेजारी वाकळे नावाचे कुटुंब राहत होते पती पत्नी अतिशय भावी व परमेश्वरावर नितांत श्रद्धा असणारी होती दोघांचाही बराच काळ ईश्वर चिंतनात व्यतीत होत असे एक दिवस श्री वाकळे मला म्हणाले मालू काकूस डोक्यामध्ये ट्युमर झाला असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे ऑपरेशन करावे लागेल मला भीती वाटते तू तु तुझ्या महाराजांना जरा विचार ना की काय करावे श्री वाकळे यांना आम्ही श्री महाराजांकडे जातो हे माहीतच होते त्यांनी सांगितल्यावरून श्री महाराजांना विचारण्यासाठी भायखळ्याला गेलो श्री महाराज त्या काळी मंबुईस आल्यावर भायखळ्याला श्री वसंतराव पंडितांच्या घरी उतरत असत मी व सौ वाकळे काकूंबद्दल त्यांना सांगितल्यावर त्यांनी मला दुसऱ्या दिवशी परत येण्यास सांगितले दुसऱ्या दिवशी मी पुन्हा भायखळास गेलो भायकळास गेले त्यावेळी श्री महाराज म्हणाले मालू तुझ्या वाकळे काकूची भरपूर पुण्य आहे तिला कसलीच काळजी करण्याची गरज नाही ऑपरेशन करण्यात कसलीच भीती नाही ती पूर्ण बरी होईल श्री महाराजांचे शब्द श्री वाकळे काकांना कळवले पुढे ऑपरेशन झाले ऑपरेशन फार क्लिष्ट होते व जवळजवळ नऊ तास चालले परंतु काकूस काहीच त्रास झाला नाही परंतु काकूस काहीच त्रास झाला नाही ट्युमर काढला गेला श्री महाराजांनी दुसऱ्या दिवशी चौकशी केली असता मी सांगितले महाराज आपल्या कृपेने ऑपरेशन यशस्वी झाले काकू बरी आहे फक्त तिचे डोके खूप दुखत आहे श्री महाराज म्हणाले अगं काळजी करू नको येथेच खाली एक पानफुटीचे झाड आहे त्याची दोन पाने काढ व तिच्या डोक्यावर ठेव बरे वाटेल पानफुट्टीची पाने फक्त डोक्यावर ठेवून ऑपरेशन नंतरची डोकेदुखी जाणे खरी पाहता असंभवनीयच परंतु चमत्कार असा की मी तसे करताच काकूची जी डोकेदुखी पळाली ती कायमचीच आस्थागायत तिला डोकेदुखीचा त्रास कधीच झाला नाही दोन तीन वर्षाचा काळ गेला सौ काकूंनी एक दिवस आपल्या धाकट्या मुलाच्या भवितव्याबद्दल काही कारणास्तव चिंता व्यक्त केली व म्हणाली माझ्यानंतर याचे कसे होणार मला कळत नाही मला त्याची काळजी वाटते जरा महाराजांना ना मी त्याबद्दल श्री महाराजास विचारले तिची पुण्याई खूप आहे तिला सांग काळजी करू नको तिच्या मुलाचे चांगले होईल त्याचे लग्न होईल तिला आयुष्य भरपूर आहे आणि अगदी शेवटी जातानासुद्धा तिला कसलाही त्रास होणार नाही फक्त चक्कर येईल व ती जाईल पुढे आणखी काही काळ गेला साधारण एकोणीसशे शहाऐंशीच्या सुमारास काकूचा ट्युमर पुन्हा वाढला पुन्हा ऑपरेशन करणे जरुरीचे होते पण अत्यंत कठीणही होते डॉक्टरांच्या मते रुग्ण दगावण्याची वा वेळा होण्याची शक्यता जास्त होती किंबहुना त्यांना ऑपरेशन यशस्वी होण्याची आशा नव्हती म्हणून त्यांनी काकूस ऑपरेशन करण्याआधी शेवटची इच्छा विचारली असता तिने म्हटले शेवटपर्यंत स्वामींचे नाव तोंडातून यावे हीच इच्छा पुढे ऑपरेशन झाले आणि डॉक्टरांवर आश्चर्यचकित होण्याची पाळी आली जे ऑपरेशन यशस्वी होण्याबद्दल त्यांना जराही आशा नव्हती ते ऑपरेशन तर यशस्वी झालेच परंतु एखाद्या साध्या ऑपरेशननंतर जसा पेशंट लागलीच शुद्धीवर येतो व काही काळानंतर नेहमीप्रमाणे वागू लागतो त्याचप्रकारे काकूही पूर्णपणे नॉर्मल होती तिला ऑपरेशननंतर आय सी यूमध्ये ठेवण्याची जरुरी तर भासतीच नाही पण डोक्यामधल्या ट्युमरचे दुसऱ्यांदा ऑपरेशन होऊ नये तिला साधा डोकेदुखीचा त्रासही पुन्हा झाला नाही आज आजही ती प्रकृतीने बरी असून ईश्वर भक्तीत वेळ व्यतीत करीत आहे श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे तिच्या दुसऱ्याही मुलाचे लग्न होऊन एक मुलगा आहे व तो आनंदाने संसार करीत आहे आपण स्वामींचा प्रसंग ऐकला त्याबद्दल आपल्याला धन्यवाद आता ऐकूया स्वामींचा शक्तिशाली मंत्र तो मंत्र असा ओम श्री स्वामी दत्ताय नम ओम श्री स्वामी दत्ताय नम ओम श्री स्वामी दत्ताय नम ओ श्री स्वामी दत्ताये नमः ॐ श्री स्वामी दत्ताये नमः ॐ श्री स्वामी दत्ताये नमः ॐ श्री स्वामी दत्ताये नमः श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ श्री स्वामी दत्ताय नमः ओ श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ श्रीस्वामी दत्ताये नमः ॐी स्वामी दत्ताये नमः ॐ श्री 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 स्वामी दत्ताये नमः ॐ ीस्वामी दत्ताये नमः ॐ श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ श्री स्वामी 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 दत्ताये नमः ॐ श्रीस्वामी दत्ताय नमः ॐ श्रीस्वामी दत्ताय नमः ॐ श्रीस्वामी दत्ताय नमः ॐ श्री स्वामी दत्ताय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये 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 नमः ओ ॐ श्री स्वामी दत्ताये नमः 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 ॐ श्री स्वामी दत्ताय नमः ॐ श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ ॐीस्वामी दत्ताये नमः ॐ स्वामी दत्ताये नमः ॐ श्री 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 स्वामी दत्ताये नमः श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ श्रीस्वामी दत्ताये नमः श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ श्री स्वामी दत्ताय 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 नमः ीस्वामी दत्ताये नमः ॐ श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ श्री स्वामी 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 दत्ताये नमः ॐ ीस्वामी दत्ताये नमः ॐ श्री स्वामी दत्ताय नमः ॐ श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ श्री स्वामी दत्ताय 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 नमः ॐ ीस्वामी दत्ताये नमः ॐ श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ श्री स्वामी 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 दत्ताये नमः ॐ श्रीस्वामी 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 दत्ताय नमः ॐ श्रीस्वामी दत्ताय नमः ॐ श्रीस्वामी दत्ताय नमः ॐ श्रीस्वामी दत्ताय नमः ॐ श्री स्वामी दत्ताये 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 नमः ॐ श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ श्रीस्वामी दत्ताये नमः ॐ श्री स्वामी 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 दत्ताये नमः ॐ श्रीस्वामी दत्ताये नमः